विद्यार्थी मित्रांनो, त्याच्या पुढचा भाग पाहणार आहोत आपण सागरी डोह किंवा गर्ता. सागरी डोह बघा, एखादा वडा असेल तर त्यामध्ये आपण म्हणतो डोह आहे, बरोबर आहे. वड्यातला डोह म्हणजे नेमकं काय तुम्हाला माहित आहे. आता फक्त कल्पना अशी करायची, वड्यातला डोह हा लहान असतो आणि समुद्रातला डोह कसा असतो, अतिशय मोठा असतो. ही एक आपल्या डोळ्यासमोर कल्पना असू द्या. सागर तळावर काही ठिकाणी खोल, अरुंद व तीव्र उताराची जी विवर अशी सदृश्य बहुरूप, सागरी बहुरूप दिसतात. या सागरी बहुरूपाला त्या ठिकाणी काय म्हणतात, डोह असे म्हणतात. म्हणजे या डोहाकडे जाणारा जो भाग आहे खोलगट असतो, उतार मात्र कसा असतो, अतिशय तीव्र असतो. आणि हा जो उतार असणारा तीव्र जो डोह आहे, या डोहाची किंवा गर्ताची जवळजवळ खोली 1000 मीटर पर्यंत खोल असतो. मग कल्पना कर बघा, याची खोली जवळजवळ 1000 मीटर पर्यंत खोल असते. एवढंच नव्हे तर काही खोल असणाऱ्या ज्या गर्ता आहेत, या गर्ता 11,024 मीटर पर्यंत सुद्धा खोल आहेत. अतिशय जलमग्न भाग असतो. या ठिकाणी अनेक भागात ज्वालामुखीचे उद्रेक होत असतात. हे जे प्रदेश आहेत अतिशय संवेदनशील असतात की या भागातून त्या ठिकाणी काय होतं विद्यार्थी मित्रांनो, भूकंप सुद्धा होऊ शकतो. किंवा हा जो भाग आहे डोहाचा किंवा गर्ताचा, हा भूकंप क्षेत्र म्हणून ओळखला जातो. भूकंप क्षेत्र म्हणून ओळखला जाऊ शकतो. अशा प्रकारे या ठिकाणाहून सागरी डोह किंवा सागरी जी गर्ता आहे, या ठिकाणाहून विद्यार्थी मित्रांनो काय होण्याचा संभव असतो, भूकंप होण्याचा संभव असतो किंवा शक्यता असते. आणि पुढचा भाग आहे सागरी संचय. काय आहे, सागरी संचय. विद्यार्थी मित्रांनो सांगा मला की संचय म्हणजे काय. साठणे. काय साठणार आहे की समुद्राच्या पाण्याबरोबर जे वाहून आलेलं आहे ते साठणार आहे. कुठं साठणार आहे की ज्या ठिकाणी खड्डा आहे, ज्या ठिकाणी खोल असा भाग आहे जमिनीचा, त्या ठिकाणी हे साठणार आहे. त्याला काय म्हटलेलं आहे, संचयन आहे. आणि मग ते एकावर एक असं साठत गेल्यामुळं त्या ठिकाणी काय होतं की लहान आकाराचे दगडगोटे, जाळीवरती वाळू असेल, खडकाचा भुगा असेल, सूक्ष्म मातीचे कण असतात, हे वाहून पाण्याबरोबर आणले जातात. हिम नद्या सुद्धा हे वाहून आणतात आणि या सगळ्यांचं संचयन होतं. आणि ज्या ठिकाणी हे संचयन होतं किंवा ज्या ठिकाणी हे साठतं त्याला सागरी अवसाद असे म्हणतात. काय म्हणतात, सागरी अवसाद. काय म्हणतात, सागरी अवसाद. समुद्राच्या पाण्याबरोबर किंवा हिमनदी बरोबर जे वाहून आणलं जातं आणि ते विशिष्ट ठिकाणी म्हणजेच जमिनीच्या काही खड्ड्यामध्ये जे साठतं पाण्यातल्या, त्याच भागाला काय म्हणतात, सागरी अवसाद असं म्हणतात. आणि ज्वालामुखीमुळे उद्रेकातून बाहेर पडलेली राख असेल, लावारस असेल, याचं सुद्धा संचयन सुद्धा इथं आढळतं. खूप खोलवर जर आपण गेलो आणि याचा विचार केला तर त्या ठिकाणी सागरी मैदानाच्या भागात अति सूक्ष्म सुद्धा मातीचे कण आपल्याला असलेले आढळून येतात. सागरी किनाऱ्यामध्ये ज्या वनस्पती असतील, प्राणी असतील, यांचे सुद्धा अवशेष त्या ठिकाणी पडलेले असतात. हे सगळं एकत्रित मिक्स होतात, याचं मिश्रण होतं. आणि मिश्रण झाल्यानंतर त्या ठिकाणी जे सागरी पाण्याच्या ज्या प्रवाहाबरोबर ते साठलं जातं, या साठणाऱ्या भागाला म्हणजे मग त्यामध्ये प्राण्याचे अवशेष असतील, वनस्पतीचे अवशेष असतील, मातीचे अवशेष असतील, हे एकमेकांमध्ये मिसळतात आणि ते मिसळून त्याच्यावर एकावर एक असे थर साठतात. या साठलेल्या भागाला सागरी निक्षेप असे म्हणतात. काय म्हणतात, सागरी निक्षेप. काय म्हणतात, सागरी निक्षेप असे म्हणतात. धन्यवाद.